तुझा हाथ ची प्यादी आम्ही खेळ तुझा हा सगळा तुझा मला शिकवून सवरून इतकं मोठं केलंस की मला कसलीच दादात पडणार नाही आयुष्यात. फक्त थोडा वेळ कळस होसा. लक्षात ठेव, तू मला प्रॉमिस केलंस की माझा बिझनेस सुरू झाला की तू परत माझ्याकडे राहायला येशील. हे बघ, मला तुझी फोनवरची आश्वासनं नकोय. जे काही करायचंय ना ते प्रत्यक्षात करून दाखव आणि मग मला फोन कर. तोडशील तो फोन. ही मिताली दळण आणायला गेली आहे की गव्हाचं पीक काढायला गेली आहे. अगं येईल ग सावकाश, तुला ना प्रत्येक गोष्टीची घाई असते. हो, एक तास होत आला अजून तिचा पत्ता नाहीये. अगं कोणीतरी मित्र भेटला असेल रस्त्यात, त्याच्याशी बोलत बसली असेल. उगाच काहीतरी बोलू नका, मिताली तशी मुलगी नाहीये. उगाच कोणाबरोबर रस्त्यात बोलत उभी राहणार नाही ती. चांगली शिकली सवरलेली मुलगी आहे ती. मग का बरं एवढा वेळ लागला असेल? हा नाही नाही लागतो लागतो. तुला सांगतो संध्या, त्या दिवशी मी दळण आणायला गेलो होतो ना, त्या दिवशी खूप गर्दी होती, खूप बायका होत्या, रांग लागली होती. नशीब, काही बायकांनी मला ओळखलं तुझा नवरा म्हणून आणि लगेच मला दया दाखवून मला पहिला नंबर दिला. तुमच्यावर दया करून? हो, त्यातली एक बाई म्हणाली सुद्धा, हे संध्याचे मिस्टर. तेव्हा लगेच सगळ्या बायकांनी मला, हो काका काका तुम्ही पुढे या ना, प्लीज या ना पुढे. तुला सांगतो संध्या, माझ्याबद्दल एवढी सहानुभूती कधीच बायकांना वाटली नव्हती. म्हणजे तुम्ही माझे मिस्टर आहात म्हणून त्यांना सहानुभूती वाटली? नाही नाही अगं, मला काही तसं म्हणायचं नव्हतं. हा कळलं तुम्हाला काय म्हणायचं आहे ते मला कळलं. यापुढे तुम्ही दळण आणायला जायचं नाही. सुटलो सुटलो. हो, खाली दळण आणायला जाताना किती त्रास होतो. रस्त्यावरती दळण वळण किती वाढलंय. आता दळणाचा डबा घेऊन मला असं वळणा वळणावरून जावं लागतं. तुला सांगतो, रस्त्यावरून जाताना कित्येक लोकांनी मला आता तसा दळणाचा डबा घेऊन जोर जोरानं वेड्यासारखं गाणं म्हणत जाताना पाहिलेलं आहे. दळण आणायला जाताना कोणतं गाणं म्हणता तुम्ही? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. तुला सांगतो, हे गाणं मला तरी वाटतं बहिणाबाईने लिहिलं असून एखाद्या गांजलेल्या नवरोबाने लिहिलेलं असावं. तळायला जाताना तुम्ही काय बोलताय हे तुम्हाला तुमचं तरी कळतं का? गप्प बसा, जात्यावरची ओवी आहे ती. असं का? मला वाटलं दळायला जाते वेळीची ओवी असावी. तुम्ही ना अण्णा. अरे सिद्धेश, अरे ये बस बस बस. अचानक कसा आलास तू? काहीतरी काम असेल त्याच. तुला कसं कळलं ग आई? मी खरोखरच तुझ्याकडे कुठल्या तरी कामासाठी आलोय. कसलं काम बाबा? तुला बिझनेस साठी पैसे हवेत की काय? आमच्याकडे नाहीत हो पैसे. जे दोन चार दागिने आहेत ते घेऊन जा. पण त्यातही किती खरे किती खोटे हे त्या परमेश्वरालाच ठाऊक. अगं
असं काय बोलतेस तू? हो, कारण तुम्ही लग्नाच्या वाढदिवसाला दिलेल्या दागिने आहेत ते. आई, तुला असं वाटलं तरी कसं की माझ्या बिझनेस करता मी तुझ्याकडे दागिने मागेन? मग काय काम काढलंस इथे? अगं काही नाही, माझी काही सर्टिफिकेट इथे राहिली आहेत, ती मला हवी. सर्टिफिकेट्स? एका बँकेला मी प्रोजेक्ट सबमिट केलाय आणि त्यांना माझी संपूर्ण माहिती हवी आहे. मागे एक मी मास कम्युनिकेशनचा कोर्स केला होता, ते सर्टिफिकेट आणि माझं MBA ओरिजिनल सर्टिफिकेट मी इथेच ठेवलंय, ते मला हवं आहे. अरे कुठे ठेवली ती सर्टिफिकेट्स? या कपाटामध्ये ठेवली. अरे देवा, काय झालं? नाही रे, म्हणजे त्या कपाटातले सगळे पेपर्स मी मगाशीच रद्दीवाल्याला दिले. अरे बापरे. अगं पण रद्दीला देण्यापूर्वी ते मला तरी विचारायला हवं होतंस ना. आता मला माहित होतं का त्या पेपर्स मध्ये ह्याची सर्टिफिकेट्स पण असतील म्हणून. कुठल्या रद्दीवाल्याला दिलेत मला सांग, मी आत्ता जाऊन घेऊन येतो. नाही नाही थांब, तुला तो रद्दीवाला नाही ओळखायचा, माझ्या ओळखीचा आहे, मीच जातो आणि घेऊन येतो. जा जा, तो समोरचाच रद्दीवाला आहे. अण्णा प्लीज, ते सर्टिफिकेट्स मिळणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तो रद्दीवाला बँकेचा फायनान्स मिळवेल. नाही नाही, तू काय काळजी करू नको, मी आणतो सर्टिफिकेट्स. आलोच मी, आलो मी. आई, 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 गहू 2 किलो नाही 3 किलो होते. ठीक आहे ठीक आहे, पण तुला एवढा उशीर का झाला? आता काय सांगू तुला, आपल्या गल्लीतली पोरं काही ना काहीतरी कारण करून माझ्याशी बोलायला येतात. तरी हे म्हणतच होते कुठल्या तरी मुलाबरोबर गप्पा मारत असेल म्हणून. असं काय करतेस? आता एखादा मुलगा समोरून आला आणि हाय करायला लागला तर मी काय त्याला टाळून अशी पुढे जाऊ का? तू पण ना. सिद्धेश, तू कधी आलास आणि तू उभा काय आहेस पाहुण्यासारखा? मी पाहुण्यासारखाच वागतो. अगं आई, का तू असं मला लोकांसमोर बोलत असतेस? लोकांसमोर ही परकी आहे का रे? अरे तुझ्या बायकोपेक्षा ही मला जास्त जवळची वाटते. अगं आई, काय बोलतेस तू? हे बरोबर तेच बोलते. आम्ही दोघं तुझ्या जवळ होतो ना, तेव्हा सगळं घर कसं तिनं व्यवस्थित ठेवलं होतं, जितली वस्तू तिथल्या तिथे, घराची साफसफाई सगळं बघत होती ती. आई काही बघत वगैरे नव्हते आम्ही, सगळं जाताना तू व्यवस्थित करून गेली होतीस. मी काय फक्त दरवाजा उघडून आत यायचे आणि काय फडकं मारल्यासारखं काहीतरी करायचंय. बरं बरं. मग मिताली, काय चाललंय सध्या तुझं? मी MA केलंय लिटरेचर आणि आता PhD करते. व्हेरी गुड, म्हणजे शेक्सपियर वाचला असशीलच. हो वाचलंय ना, इनफॅक्ट त्याच स्टडी करते मी आता. पण शेक्सपियर नुसता स्टडी करायचा नसतो, त्याचा आपल्या आयुष्यात उपयोगही करून घ्यायचा असतो. म्हणजे कसं? ते सगळं सांगत बसायला मला आता वेळ नाही, नंतर सांगेन काहीतरी. नंतर कधीतरी, परत कधी येणार तू आता? बायकोनी परवानगी दिली तरच येईल ना तो. रुजुताच्या एवढ्या धाकात राहतोस तू? अरे वा, तुला रुजुताचं नाव सुद्धा माहितीये? मला तुमच्या दोघांबद्दल सगळं माहितीये. इनफॅक्ट तिकडे तुमच्या शेजारी कोण राहत ना हेही माहितीये मला. सांग बरं, कोण राहत शेजारी? तुमच्या शेजारणीचं नाव सोनाली आणि तिचा तो नवरा बजरंग. तो नेहमी काही ना काहीतरी कारण काढून तुमच्या घरी येतो आणि रुजुताला छळतो. बरोबर? आईने सगळं सांगितलेलं दिसतंय तुला. हो सिद्धेश, मला ना रुजुताला भेटायचंय. कशाला? मुद्दाम छेड काढणाऱ्या लोकांना कसं टॅकल करायचं ना हे शिकायचंय मला तिच्याकडून.
अगं मग ये ना आमच्याकडे कधीतरी. कधी येऊ? आधी पत्ता तर घे. मला तुझा पत्ता माहिती आहे. पत्ता काय? तुझा मोबाईल नंबर सुद्धा आहे माझ्याकडे. गुड. कधी आई अण्णांना गरज फासली तर? तू सांगायची गरज नाही, मी शेजारीच राहते. हो, पण त्यांच्या तब्येतीत काही कमी जास्त वाटलं तर मला लगेच फोन करायचा. ऑफकोर्स, पण त्यांची तब्येत एवढी धडधाकट आहे ना की तुला फोन करायचा मला मौकाच मिळणार नाही. ते एका अर्थी बरं, नको मिळू दे तुला मौका. एरवी तू मला कधीही फोन करू शकतेस. खरंच? ओ येस. तू शेक्सपियरचा स्टडी केलायस का? केलाय थोडासा. मग मला कधी काही प्रश्न विचारायचे असतील तर मी फोन करू तुला. शुअर, एनी टाइम. पण शेक्सपियर आहे ना, तो दुसऱ्यांकडून समजून घ्यायचा नसतो, तो आपणच अर्थ लावून समजून घ्यायचा असतो. देश बघ बरं, हिचे आहेत कधी सर्टिफिकेट्स? अरे अण्णा, एवढ्या लवकर आलात तुम्ही? अरे तो रद्दीवाला ओळखीचा आहे ना, त्याने ते रद्दीचे पेपर्स चाळता चाळता त्याच्या लक्षात आलं ही काय ते निराळेच पेपर्स आहेत. त्याने पेपर्स काढले आणि इकडेच घेऊन येत होता, वाटेतच भेटला. अण्णा तुम्ही किती चांगले आहात. अण्णा तेवढे चांगले, आई मात्र वाईट. आई असं नको ग बोलूस. मिताली, सांगितल्याप्रमाणे आई अण्णांकडे लक्ष ठेव. नक्की. जेवायला थांबायला सुद्धा वेळ नाही त्याच्या. अगं आई, मी येईन ना नंतर काहीतरी, रुजू त्याला घेऊन येईन. आता मी जरा घाईत आहे. बाय बाय मिताली. बाय. येतो अण्णा. पाहुण्यासारखा येतो, मी निघून जातो. आई तुझ्यावर प्रेम पण खूप करतो ना. मी तुम्हाला सांगते कुलकर्णी बाई, माझी रुजू तर इतकी ग्रेट आहे की या बाबतीत तिच्या बॉसचं तिच्यावरचं पान नाही हालत. आता म्हणे तिला पॅरिसला जावं लागणार आहे ट्रेड फंक्शनसाठी. अहो, ट्रेड फंक्शन म्हणजे फॅशनच्या बाबतीत असतं म्हणे काहीतरी, म्हणजे फॅशन शोज असतात ना तसं. हो हो, आपण तिला मुंबईमध्ये सुद्धा ऑर्गनाईज करायला लावू ना, म्हणजे मिसेस मुंबई किंवा मिसेस इंडिया वगैरे काहीतरीच. काय तसं असेल तर मी मुळीच भाग घेणार नाही. हं, नाही नाही, तुम्ही म्हणालात ना की ती पहिलं बक्षीस मलाच देईल म्हणून. आम्ही कुठलं सुंदर, तुम्हीच सुंदर. नाही नाही, अहो माझ्या मिस्टरांना मी सुंदर वाटते असं कोणी सांगितलं तुम्हाला? या पुरुषांना आपली बायको सुंदर वाटते का कधी? माझे मिस्टर एकदाच मला म्हणाले होते, तू खूप सुंदर दिसतेस. आणि पॉज घेऊन नंतर म्हणाले, असं मला लोकांनी सांगितलं. म्हणजे काय ते कळलं ना. बरं, ठेवते. हं, आमच्या यांना की नाही मागे उभं राहून ऐकायची सवय आहे, सहज हो गंमत म्हणून. आमच्या संसारात ना अशा गमती खूप होतात. मी त्यांचं बोलणं चोरून ऐकते, ते माझं बोलणं चोरून ऐकतात. बरं बरं, मी ठेवते हा फोन. ओके, बाय. आया, तुम्ही इथे काय करता? तुझं बोलणं चोरून ऐकतोय. अहो नाही, मी ते आपलं गंमत म्हणून. कळलं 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 कळलं. फोनवर कोणाशी गंमत आपलं हे बोलत होतीस? बाईच होती, बुवा नव्हता. कोण होतं? कोण म्हणजे आपल्या मुलीचं एवढं कौतुक करायचं कारण काय? आहेच ती कौतुक करण्यासारखी म्हणून. काय कौतुक करणार काय? गेल्या कित्येक दिवसात सदा फोन केलेला नाही त्या मुलीनं. अय्या, तिच्या फोनची तुम्ही इतकी वाट पाहताय? मग मी सांगते ना तिला तुम्हाला फोन करायला. दर तासाला फोन करेल ती तुम्हाला. काही नको, त्या पोरीला कधी कळलंच नाही की मी तिच्यासाठी काय काय करतोय. ते एका अर्थी बरंच आहे. एका अर्थी बरं आहे म्हणजे? कारण अलीकडेच
तुम्ही तिच्यासाठी काय काय केलं हे तिने बघितलेलंय. संधी मिळाली ना की तू परत परत तोच विषय काढून मला टोचून बोलतेस. टोचून नाही बोलते, झालं ना आता इतिहास जमा. असं खरंच वाटतंय तुम्हाला? मी तर त्या चॅप्टरवर फुलीच मारलेली आहे. काय सांगताय काय? म्हणजे तुमच्या मनामध्ये आता रुजुताबद्दल कुठली जाडी नाहीये? यापूर्वी सुद्धा कधीही नव्हती. कशी असेल? मी फक्त तिच्या हिताचाच विचार करत आलो. अच्छा, मग एक काम करूया का? काय? मी रुजुताला एक दोन दिवस इथे राहायला बोलवते. यात माझी परवानगी विचारणार का काय? तिच्या बरोबर सिद्धेशही असणार आहे. मला विचार करावा लागेल. झालं, म्हणजे अजूनही तुमच्या मनामध्ये तिच्याबद्दल आडी आहेच. आपण तिच्याबद्दल बोलतोय. तिला आणि सिद्धेशला आपण वेगळं समजू शकत नाही. मला तो नकोय, माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नकोय. का? आता काय हरकत आहे? तुमचं एवढंच म्हणणं होतं ना की तो तिच्या पात्रतेचा नाहीये म्हणून. पण आता दाखवली ना त्याने त्याची पात्रता सिद्ध करून. भलेही तो एखादा इंडस्ट्रियलिस्ट नसेल, पण अमेरिकेच्या दौऱ्याहून आल्यापासून त्याच्या कंपनीमध्ये त्याचं वेटेज नक्कीच वाढलेलं आहे. संसार माझा वेगळा, संसार माझा वेगळा. रुजुता बरोबर माझा कॉन्टॅक्ट नाहीये काही दिवसात, पण मला वाटतं एव्हाना त्याला प्रमोशन नक्कीच मिळालं असेल. कंपनीतर्फे त्याला राहायला जागा, गाडी, नोकर चाकर सगळं काही मिळालं असेल. मग तुमची काय हरकत आहे त्याला ऍक्सेप्ट करायला? अजूनही त्याच्याबद्दलचा माझ्या मनातला तिरस्कार कमी होत नाही. पण तिरस्कार करण्यासारखं असं काय घडलं काय त्या बिचाराच्या हातून? ते काय मला सांगता येत नाही, पण समहाउ आय डोंट लाईक दॅट फेलो. त्याच्या चेहऱ्यावर ना एक प्रकारचा अहंभाव दिसत असतो. अहंभाव तर तुमच्या चेहऱ्यावर दिसतो. त्याच्या चेहऱ्यावर जो दिसतो त्याला आत्मविश्वास म्हणतात. तेच ते, जे काय अहंभाव आत्मविश्वास असेल तो आता एव्हाना शिगेला पोहोचला असेल. हे बघा, सिद्धेश बद्दलचे भलते सलते समज तुम्ही डोक्यातून काढून टाका. अतिशय चांगला मुलगा आहे तो. आपली मुलगी त्याच्याबरोबर सुखाने संसार करते. शेवटी आपल्या मुलाचं सुख हेच तर आपलं स्वप्न असतं ना. मग त्या स्वप्नांची पूर्ती झाल्यावर आता काय प्रॉब्लेम आहे? आता या वयामध्ये तुम्हाला आणि मला आहे तरी कोण रुजुता शिवाय? तेव्हा आता आपण झालं गेलं सगळं विसरून जाऊया आणि त्या दोघांनाही आपल्या फॅमिलीमध्ये सामावून घेऊ. कळत न कळत त्यांना मदत करूया. अहो, हजारो करोड रुपयांची तुमची संपत्ती, त्याचा त्या पोरांना उपयोग तरी होऊ द्या ना. माझा ऐका, आता फोन उचला आणि रुजुताला फोन करा आणि तिला सांगा की तू ये 2-3 दिवस आमच्याकडे राहायला तुझ्या नवऱ्याला घेऊन. अहो सांगताय ना. पुरे ग, आता भलते सलते आग्रह करू नकोस. काय हेकेखोर आहात हो तुम्ही? हेकेखोर नाही, स्वाभिमानी. आता सिद्धेशला घरी बोलवण्यामध्ये तुमचा स्वाभिमान कुठे दुखवणार आहे? ते तुला नाही कळायचं. हल्लीच्या पोरांना ना जरा काही मिळालं ना की लगेच मास चढतो. चेहऱ्यावर मास चढून ते जगाकडे बघत असतात आणि म्हणत असतात, बघा काय ग्रेट काम केलं मी. हा जो माज आहे ना, तो मला तुझ्या जावयाच्या चेहऱ्यावर बघायचा नाहीये. कदाचित तिथं आल्यानंतर तो मला खिजवेल आणि म्हणेल, बघा तुम्ही माझी वाट लावायला निघाला होतात, पण तुमच्या नाकावर टिचून मी प्रमोशन मिळवलं की नाही. आज काय कमी आहे माझ्याकडे? गाडी आहे, नोकर चाकर आहेत, घर आहे, कंपनीची पोस्ट वरच्या दर्जाची आहे. तुम्ही समजतात इतका फालतू माणूस मी राहिलेलो नाहीये मिस्टर खाटगे. तो असं काहीच करणार नाही.
अतिशय विनम्र स्वभावाचा आहे सिद्धेश। हे बघा, तुम्ही हे सगळे भ्रम डोक्यातून काढून टाका आणि त्याला ऍक्सेप्ट करा। नाही, त्यासाठी माझं मन तयार होत नाही। श्रृंगार पुरे, आता ही बया कशाला फोन करतेय? हा मॅम, बोला। काय सांगताय काय? ओके ओके ओके, हा काय झालं काय? आता तू मोठी बडाई मारत होतीस ना की माझा दावा असा आहे तसा आहे। आता श्रृंगारपुरेने मला फोनवर सांगितलं की तुझा जावई किती बेवकूफ आहे। काय काय केलं काय त्याने? त्याने जे केलं ना ते तोच करू शकतो। त्याने असा बेवकूफपणा केलाय की आता तुझ्या लाडक्याला केलं नक्की वाटेल की आपण त्याच्याशी लग्न करण्यात चूक केली म्हणून। कदाचित आत्ता वाटत सुद्धा असेल। काय ग सोनाली, तू कधी आलीस? अगं आत्ताच आले, 2 मिनिटांपूर्वीच। म्हटलं तू असलीस तर तुला भेटावं आणि नसलीस तर सिद्धेश करता पराठा देऊन जावा। पराठा? तू हे सगळं का करत असतेस ग? नाही म्हणजे हे असं पराठा वगैरे बनवणं, इथे घेऊन येणं, तेही माझ्या गैरहजेरीत। तुझ्या सासूला किंवा नवऱ्याला कळलं तर वैतागणार नाहीत तुझ्यावर। वैतागू दे, मला सवय झाली आता। हो का? सवय झाली आहे का तुला?